नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या KTHM महाविद्यालयातील अर्थशास्त्र विभागामार्फत तृतीय वर्ष वाणिज्य या वर्गाच्या बँकिंग अँड फायनान्स सेकंड या विषयाअंतर्गत भारतीय वित्तीय बाजार आणि संस्था या विषयाच्या व्याख्यानामध्ये मी प्राध्यापक डॉक्टर संदीप टिळे आपले सहर्ष स्वागत करतो। विद्यार्थी मित्रांनो, भारतीय वित्तीय बाजार व संस्था या विषयामध्ये पहिलं प्रकरण आपलं आहे ते म्हणजे भारतीय वित्तीय प्रणाली। या भारतीय वित्तीय प्रणाली अंतर्गत आपण वेगवेगळ्या घटकांचा अभ्यासक्रम, वेगवेगळ्या घटकांचा विचार या ठिकाणी करणार आहोत। त्यातलं पहिलं प्रकरण जे आहे भारतीय वित्तीय प्रणाली, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग आहे परीक्षेच्या दृष्टीने तो म्हणजे आर्थिक विकासातील या वित्त व्यवस्थेची भूमिका। विद्यार्थी मित्रांनो, आर्थिक विकास हा वित्त व्यवस्थेशिवाय करणं शक्य नाही किंवा वित्तीय व्यवस्थेशिवाय आर्थिक विकास करणं सहज शक्य नाही। वित्तीय व्यवस्थेचा जेवढा वेगाने विकास होईल तेवढा आर्थिक विकास हा देखील वेगाने होतो आणि म्हणून आर्थिक विकासामध्ये वित्त व्यवस्थेची ही जी भूमिका आहे त्या भूमिकेचा सविस्तरपणे विचार आपण या प्रकरणामधल्या या मुद्द्याच्या ठिकाणी करणार आहोत। त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दुसरा मुद्दा आपण या प्रकरणामध्ये अभ्यासणार आहोत तो म्हणजे वित्तीय बाजारपेठा। या वित्तीय बाजारपेठा सर्वसाधारणपणे दोन प्रकारच्या आहेत। एक आहे नाणे बाजार आणि दुसरी आहे भांडवल बाजार। नाणे बाजाराचेही काही प्रकार आहेत, संघटित आणि असंघटित। भांडवल बाजाराचेही काही प्रकार आहेत, प्राथमिक आणि दुय्यम। असे हे नाणे बाजाराचे प्रकार, भांडवल बाजाराचे प्रकार, नाणे बाजाराचे कार्य, त्यांची उद्दिष्टे, त्यात केल्या गेलेल्या सुधारणा, तसंच भांडवल बाजाराचे कार्य, त्याची उद्दिष्टे, त्यात केल्या गेलेल्या सुधारणा, या सर्वांचा सविस्तरपणे विचार आपण दुसऱ्या आणि तिसऱ्या प्रकरणामध्ये करणार आहोत। पहिल्या प्रकरणातल्या या दुसऱ्या मुद्द्यामध्ये आपण नाणे बाजार आणि भांडवल बाजाराची तोंड ओळख करून घेणार आहोत। त्यानंतर सविस्तर विचार आपण दुसऱ्या आणि तिसऱ्या प्रकरणामध्ये करणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, या प्रकरणातला तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे वित्तीय साधने आणि सेवा। भारतीय नाणे बाजारामध्ये आणि भांडवल बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वित्तीय साधनांचा उपयोग हा केला जात असतो। वेगवेगळ्या प्रकारचे घटक विविध प्रकारच्या वित्तीय साधनांचा उपयोग करता आहेत। या सर्व वित्तीय साधनांचा बाजार परत्वे आपण विचार करणार आहोत। पहिल्या प्रकरणातला चौथा मुद्दा आहे तो म्हणजे वित्तीय विकासाची निर्देशक। देशाची वित्त व्यवस्था विकसित आहे हे कशावरून समजतं, तर त्या संदर्भातले काही निर्देशक आहेत, काही घटक आहेत की ते घटक जर त्या प्रमाणात अस्तित्वात असतील तर ते त्या देशाची वित्त व्यवस्था विकसित आहे असं म्हटलं जातं। उदाहरणार्थ, एखाद्या देशाच्या वित्त व्यवस्थेमध्ये बँकांची आणि त्या बँकांच्या शाखांची संख्या ही जर जास्त असेल, प्रति हजारी शाखांची आणि बँकांची संख्या जेवढी जास्त असेल तेवढ्या प्रमाणात ती देशाची वित्त व्यवस्था ही विकसित आहे असं म्हटलं जातं। म्हणजे बँकांची संख्या किंवा शाखांची संख्या हा एक निर्देशक झाला। तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे निर्देशक आहेत की ज्या निर्देशकांचा विचार आपण वित्तीय विकासाचे निर्देशक म्हणून या प्रकरणामध्ये करणार आहोत। त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या प्रकरणामध्ये शेवटचा मुद्दा आपण विचारात घेणार आहोत वित्त पद्धतीमधील उणिवा। देशाच्या वित्त व्यवस्थेमध्ये मग भले ती विकसित असो, अल्पविकसित असो किंवा विकसनशील असो, प्रत्येक देशाच्या वित्त व्यवस्थेमध्ये काही ना काही प्रमाणात उणिवा, कमतरता, दोष हे असतातच असतात। फक्त या उणिवांचं, दोषांचं स्वरूप त्या वित्त व्यवस्थांपरत्वे वेगवेगळ्या प्रकारचं असू शकतं, पण उणिवा, कमतरता, दोष हे असतात म्हणजे असतात। या कोणत्या उणिवा असतात यांचा विचार आपण या विभागामध्ये करणार आहोत। भारतीय वित्त व्यवस्थेमध्ये देखील अनेक प्रकारच्या उणिवा आहेत, त्या उणिवांचा, त्या दोषांचा विचार आपण या विभागामध्ये करणार आहोत। आणि त्यानंतर पहिल्या प्रकरणात या मुद्द्यांचा विचार केल्यानंतर पहिला मुद्दा त्यामध्ये येतो तो म्हणजे आर्थिक विकासातील वित्त व्यवस्थेची भूमिका। पहिल्या प्रकरणातला पहिला मुद्दा, देशाच्या वित्त व्यवस्थेमध्ये, देशाच्या आर्थिक विकासामध्ये देशाची जी काही वित्त व्यवस्था आहे ती वित्त व्यवस्था ही अनन्यसाधारण असं महत्त्व पार पडत असते। या वित्त व्यवस्थेमध्ये देशाच्या बँका
बँकेतर वित्तीय संस्था किंवा इतर ज्या काही गुंतवणूक आणि विकास वित्तीय संस्था आहेत या सर्वांचा समावेश होतो. देशाची वित्त व्यवस्था ही बँका, बिगर बँकिंग वित्तीय संस्था, विकास वित्तीय संस्था, गुंतवणूक संस्था अशा सर्व वित्तीय संस्था मिळून निर्माण होत असते. आणि या सर्व वित्तीय संस्था देशाच्या आर्थिक विकासामध्ये आपलं महत्त्वपूर्ण योगदान ह्या देत असतात. या विकास वित्तीय संस्थांशिवाय देशाच्या आर्थिक विकासाची कल्पनाच करणं शक्य नाही. आणि म्हणून आपण आर्थिक विकासातील या वित्त व्यवस्थेची भूमिका या ठिकाणी अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आर्थिक विकासातील वित्त व्यवस्थेची भूमिका अभ्यासताना सर्वात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे बचतीला प्रोत्साहन देणं. देशाच्या आर्थिक विकासासाठी बचत ही मोठं योगदान देत असते. जी काही सर्वसामान्य गुंतवणूकदार, सर्वसामान्य व्यक्ती बचत करतो आणि वित्तीय संस्थांमध्ये ती गुंतवतो, ती बचत आर्थिक विकासाच्या कार्याला कारणीभूत ठरत असते. आणि जेवढ्या मोठ्या प्रमाणात बचत निर्माण होईल तेवढी बचत ही आर्थिक विकासासाठी निधी म्हणून उपलब्ध करून दिली जात असते. असं सर्वसाधारणपणे विविध तज्ज्ञांचं म्हणणं आहे की एकूण राष्ट्रीय उत्पन्नाच्या सर्वसाधारणपणे 30 ते 35% एवढी बचत असली पाहिजे. एकूण राष्ट्रीय उत्पन्नाच्या 30 ते 35% एवढी बचत ही असली पाहिजे. भारतीय वित्तीय बाजाराच्या बाबतीत हे बचतीचं प्रमाण गाठणं सहज शक्य होतं. कारण भारतीय गुंतवणूकदारांची, बचतदारांची आणि व्यक्तींची सर्वसाधारण मानसिकता असते बचत करण्याची, आणि म्हणून बचतीचा आदर सहजासहजी गाठता येतो. पण देशातली ही जी बचत आहे ती उत्पादक कार्याकडे वळवण्यासाठी, उत्पादक क्षेत्रामध्ये गुंतवण्यासाठी वित्तीय संस्थांची भूमिका फार महत्त्वाची असते. या संस्थांची जे योगदान आहे ते योगदान फार महत्त्वाचं असतं. ह्या वित्तीय संस्था वेगवेगळ्या प्रकारच्या योजना जाहीर करून देशातल्या बचतीला प्रोत्साहन देण्याचं काम करत असतात. अन्यथा सर्वसामान्य व्यक्ती किंवा गुंतवणूकदार या बचतीच्या योजनांअभावी अशी बचत स्वतःजवळ ठेवण्यासच प्रोत्साहित होत असतात. सर्वसामान्य व्यक्ती जेव्हा बचती स्वतःजवळ ठेवतो तेव्हा त्या बचती आर्थिक विकासाला कारणीभूत होत नाही. जेव्हा ही सर्वसामान्य व्यक्ती अशा बचती बँकांमध्ये, वित्तीय संस्थांमध्ये गुंतवतो, ठेवतो, तेव्हा आणि तेव्हाच अशी बचत देशाच्या आर्थिक विकासाला कारणीभूत ठरत असते. अशी बचत जास्तीत जास्त प्रमाणात आकर्षित करण्यासाठी वित्तीय संस्था वेगवेगळ्या प्रकारच्या योजना जाहीर करतात. उदाहरणार्थ, सर्वसामान्य व्यक्तीने आपल्या बँकांमध्ये जास्तीत जास्त बचत ठेवावी म्हणून बँका दीर्घकालीन ठेवींवर किंवा मुदत ठेवींवर जास्तीत जास्त व्याज देऊ करतात, जास्तीत जास्त व्याज देतात. आणि या व्याजाच्या आकर्षणापोटी मग सर्वसामान्य व्यक्ती आपली बचत बँकांकडे सुपूर्त करतो किंवा त्या बचतीवर आकर्षक परतावा देण्याचा प्रयत्न या वित्तीय संस्था करतात आणि सर्वसामान्य गुंतवणूकदाराकडनं बचत संकलित करण्याचं काम या वित्तीय संस्था करतात. आणि मग या वित्तीय संस्थांमार्फत अशी संकलित केलेली बचत देशाच्या आर्थिक विकासासाठी उपयोगात आणली जाते. म्हणजे प्रामुख्याने देशातल्या बचतीला प्रोत्साहन देणं आणि जास्तीत जास्त बचत आकर्षित करणं या हेतूने या वित्तीय संस्था काम करत असतात. आणि यामध्ये अलीकडच्या काळामध्ये या वित्तीय संस्था फार यशस्वी ठरलेल्या आहेत असं म्हणण्यास काहीही वावगे ठरणार नाही. आर्थिक विकासातील वित्तीय व्यवस्थेची भूमिका अभ्यासताना दुसरा मुद्दा आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करता येईल तो म्हणजे बचत आणि संसाधनांची गतिशीलता वाढविणे. निकृष्ट किंवा निष्क्रिय स्वरूपात पडून राहिलेली बचत ही आर्थिक विकासाला कारणीभूत ठरत नसते. जर ही बचत सक्रिय केली गेली, संसाधनांची गतिशीलता वाढवली तर ती देशाच्या आर्थिक विकासात मोठे योगदान देत असते. वित्तीय संस्था ही बचत सर्वसामान्य गुंतवणूकदाराकडून, सर्वसामान्य व्यक्तींकडून संकलित करतात आणि अशी बचत किंवा अशी संसाधने ती वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये गुंतवतात. वेगवेगळ्या क्षेत्रांना या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला जातो. उदाहरणार्थ, बँका किंवा LIC किंवा GIC सारख्या गुंतवणूक संस्था किंवा UTI सारख्या गुंतवणूक संस्था आकर्षक योजना जाहीर करून त्या योजनांमार्फत संसाधनांची आणि बचतीची गतिशीलता वाढवतात. केंद्र सरकारला, राज्य सरकारला किंवा नियामक संस्थांना ज्या ज्या वित्तीय संस्थांना निधीची अडचण भासत असेल, टंचाई भासत असेल, अशा घटकांना या गुंतवणूक संस्थांमार्फत किंवा बँकांमार्फत निधी उपलब्ध करून दिला जातो. आणि मग हे घटक
दीर्घकालीन उपाययोजना अंमलात आणण्यासाठी, दीर्घकालीन विकासाच्या योजना अंमलात आणण्यासाठी या निधीचा उपयोग करतात. म्हणजे तळागाळातून सर्वसामान्य व्यक्तींकडून बचत संकलित करून किंवा संसाधने संकलित करून अशी बचत, अशी संसाधने उत्पादक क्षेत्राकडे वळवण्यात महत्वाची भूमिका या वित्तीय संस्था पार पडत असतात. कोणताही आर्थिक विकासाचा प्रकल्प हा निधीशिवाय पूर्ण होणं शक्य नाही आणि निधीची अडचण निर्माण झाली तर तो प्रकल्प थांबतो, त्या प्रकल्पाचा विकास थांबतो. आणि म्हणून आर्थिक विकासासाठी जे वेगवेगळ्या प्रकारचे दीर्घकालीन प्रकल्प उभे करणं आवश्यक आहे, अशा दीर्घकालीन प्रकल्पांना निधी उपलब्ध करून देण्याचं काम वित्तीय संस्था करत असतात. निष्क्रिय स्वरूपामध्ये पडून राहिलेली बचत, निष्क्रिय स्वरूपामध्ये पडून राहिलेली संसाधने या प्रकल्पांकडे वळवण्याचं काम या वित्तीय संस्था करत असतात. आणि म्हणून या ठिकाणी आपण या मुद्द्याचा या अर्थाने विचार करू शकतो. बचत आणि संसाधनांची वित्तीय संस्था गतिशीलता वाढवतात आणि त्यामुळे आर्थिक विकासाची प्रक्रिया गतिमान होत असते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आर्थिक विकासातील वित्त व्यवस्थेची भूमिका लक्षात घेताना तिसरा मुद्दा आपल्याला विचारात घेता येईल, तो म्हणजे वित्तीय संसाधनांची कार्यक्षम पुनर्वाटणी. वित्तीय संसाधनांची कार्यक्षम पुनर्वाटणी करणं हे अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर विशिष्ट वर्गासाठीच वित्तीय संसाधने उपलब्ध करून दिली गेली तर त्या विशिष्ट वर्गापुरतीच फायदे मर्यादित राहतील. पण जर तळागाळामध्ये सर्वसामान्य व्यक्तींपर्यंत आर्थिक विकासाचे फायदे पोहोचवायचे असतील, तळागाळातील किंवा सर्वसामान्य व्यक्तींच्या जर वित्तीय संसाधनांनाही बाजारपेठेपर्यंत आणायचं असेल तर त्यासाठी वित्त व्यवस्था फार मोठी भूमिका पार पडत असते. त्यासाठी वित्त व्यवस्थेची अनन्यसाधारण अशी गरज आहे. वित्तीय संसाधनांची पुनर्वाटणी करताना, कार्यक्षम पुनर्वाटणी करताना देशाच्या आर्थिक विकासाची गरज काय आहे ते लक्षात घेऊन वित्तीय संस्था या वित्तीय संसाधनांची पुनर्वाटणी करत असतात. उदाहरणार्थ, समजा देशाच्या आर्थिक विकासाचं उद्दिष्ट असेल शेती क्षेत्राचा विकास करणं, तर शेती क्षेत्राला मोठ्या प्रमाणात वित्त पुरवठा करण्यासाठी वित्त व्यवस्था निधी उपलब्ध करून देतात. भांडवलदार वर्ग किंवा औद्योगिक क्षेत्राकडून निधी गोळा करून असा निधी शेती क्षेत्राकडे वळवला जातो. किंवा देशाच्या आर्थिक विकासाचं उद्दिष्ट असेल औद्योगिक विकास करणं, हे जर असेल तर इतर क्षेत्रांकडून निधी संकलित करून त्या क्षेत्राची पुनर्वाटणी औद्योगिक क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात केली जाते. यासाठी या वित्तीय संस्थांची अनन्यसाधारण आवश्यकता असते. म्हणजे देशामध्ये उपलब्ध असलेल्या वित्तीय संसाधनांची, वित्तीय साधनांची आणि वित्त घटकांची कार्यक्षम पुनर्वाटणी करण्यात या वित्त व्यवस्था किंवा संस्था अनन्यसाधारण असं योगदान देत असतात. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आर्थिक विकासातील वित्त व्यवस्थेची भूमिका अभ्यासताना पुढचा मुद्दा आपल्याला लक्षात घेता येईल, तो म्हणजे गुंतवणुकीचे विविधीकरण करून देणं. विविध प्रकारच्या गुंतवणुकीच्या योजना विविध गुंतवणूक संस्थांनी आज अलीकडच्या काळामध्ये बाजारामध्ये आणलेल्या आहेत. यामध्ये सर्वात अग्रेसर आहे ती UTI. UTI मार्फत अनेक प्रकारच्या योजना गुंतवणूकदारांना उपलब्ध करून दिल्या जातात. LIC मार्फत विविध प्रकारच्या गुंतवणूक योजना उपलब्ध करून दिल्या जात आहेत. GIC मार्फतही विविध गुंतवणुकीच्या योजना उपलब्ध करून दिल्या जात आहेत. गुंतवणूकदार त्याच्या गुंतवणूक क्षमतेनुसार कोणत्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक करायची याचा निर्णय घेऊ शकतो. याचं स्वातंत्र्य त्याला आहे. गुंतवणुकीचे विविध संधी त्याला आज बाजारामध्ये उपलब्ध आहेत. आकर्षक गुंतवणूक परतावा देणाऱ्या गुंतवणुकीच्या योजनांमध्ये गुंतवणूकदार गुंतवणूक करायला तयार झालेला आहे. आपली वित्तीय क्षमता लक्षात घेऊन जास्तीत जास्त परतावा मिळविण्याच्या हेतूने गुंतवणूकदार या वेगवेगळ्या प्रकारच्या गुंतवणुकीच्या योजनांमध्ये गुंतवणूक करतो आहे. म्हणजे वित्तीय संस्थांनी गुंतवणूकदारांना वेगवेगळ्या प्रकारच्या गुंतवणुकीच्या संधी बाजारामध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि म्हणूनच ह्या आकर्षणापोटी गुंतवणूकदार आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे, आपल्या गरजेप्रमाणे, आपल्या वित्तीय क्षमतेप्रमाणे विविध गुंतवणूक योजनांमध्ये गुंतवणूक करतो आहे. आणि म्हणून देशाच्या आर्थिक विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी संकलित करणं शक्य झालेलं आहे. असा निधी आर्थिक विकासाच्या प्रकल्पांसाठी वापरला तर आर्थिक विकासाची प्रक्रिया ही गतिमान होते. म्हणून या वित्तीय संस्थांनी हे जे काही गुंतवणुकीचं विविधीकरण केलेलं आहे, त्या विविधीकरणामुळे आर्थिक विकासाची जी निधीची गरज आहे ती पूर्ण होते.
उदाहरणादाखल आपण जर लक्षात घेतलं तर जो काही सर्वसामान्य व्यक्ती आहे की ज्याला भविष्याची गरज पूर्ण करणं याचं प्राधान्य असेल तर त्याला बँकांमार्फत, व्यापारी बँकांमार्फत मुदत ठेवींचा पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. जो मध्यम वर्ग आहे की ज्याला दैनंदिन वित्तीय गरजा पूर्ण करायच्या आहेत तर अशा मध्यम वर्गासाठी व्यापारी बँकांनी बचत ठेवींचा पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. आणि जो काही व्यापारी वर्ग आहे, व्यावसायिक वर्ग आहे की ज्यांना दैनंदिन व्यापारासाठी, किरकोळ खरेदी विक्रीसाठी निधीची दैनंदिन मात्रेत गरज असते तर अशा व्यापारी आणि व्यावसायिकांसाठी चालू ठेवींची संधी किंवा योजना बँकांनी उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणजे वित्त व्यवस्थेतील वेगवेगळ्या वर्गांसाठी विविध प्रकारच्या योजना, गुंतवणुकीच्या संधी किंवा सेवा या वित्तीय संस्थांमार्फत उपलब्ध करून दिल्या जात आहेत आणि त्याचा फायदा सर्वसामान्य गुंतवणूकदार हा घेत आहे. त्यानंतर आर्थिक विकासातील वित्त व्यवस्थेची भूमिका स्पष्ट करणारा आणखी एक मुद्दा आपल्याला या ठिकाणी सांगता येईल तो म्हणजे गुंतवणुकीतील जोखीम कमी करणं. बाजारामध्ये गुंतवणूक केल्यानंतर मोठ्या प्रमाणात जोखीम ही गुंतवणूकदाराला सहन करावी लागते. सर्वसामान्य गुंतवणूकदाराला बाजाराविषयी फारशी माहिती नसते. बाजारातील चढ उतारांचा, बाजारातील दाब दबावाचा अंदाज घेण्याची क्षमता सर्वसामान्य गुंतवणूकदाराची नसते आणि यामुळे जोखमीचा जो काही दर्जा आहे तो वाढतो, जोखीम वाढते. यामध्ये नुकसान होण्याची दाट शक्यता असते आणि म्हणून वित्तीय संस्था त्यांच्या प्रशिक्षित कर्मचारी आणि अनुभवजन्य कर्मचारी वर्गामार्फत या गुंतवणुकीच्या जोखमी कमी करण्याचा प्रयत्न करतात. मग सर्वसामान्य गुंतवणूकदार आपला निधी अशा गुंतवणूकदारांकडे देतो की ज्यांना बाजारामध्ये गुंतवणूक करण्याचा अनुभव आहे. बाजारामध्ये गुंतवणूक कशी करायची याची सर्व माहिती अशा गुंतवणूकदारांना आहे. बाजारातील दाब दबावाचा, मागणी आणि पुरवठ्याच्या दाब दबावाचा अंदाज घेण्याची क्षमता ज्या गुंतवणूकदाराकडे, ज्या व्यवस्थापकाकडे आहे अशा गुंतवणूकदारांकडे आणि व्यवस्थापकांकडे सर्वसामान्य गुंतवणूकदार आपला निधी सुपूर्द करतो. म्हणजे या वित्तीय संस्थांचे जे व्यवस्थापक आहेत, प्रशिक्षित मनुष्यबळ आहे किंवा प्रशिक्षित कर्मचारी आहेत, हे प्रशिक्षित कर्मचारी बाजारामध्ये लाभदायक क्षेत्रामध्ये गुंतवणूक करतात आणि जोखमी कमी करण्याचा प्रयत्न करतात. जर बाजारामध्ये मंदीची परिस्थिती सुरू झाली असेल तर आपली गुंतवणूक काढून घेऊन गुंतवणूकदाराला त्याचा निधी लगेच परत करतात आणि जर बाजारामध्ये तेजीची परिस्थिती असेल, जर जास्तीत जास्त परतावा मिळण्याची शाश्वती असेल तर मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करून आपल्या गुंतवणूकदाराला हे मध्यस्थ किंवा व्यवस्थापक किंवा प्रशिक्षित कर्मचारी वर्ग फायदा आणि परतावा देण्याचं काम करत असतात. आणि यामुळे या वित्तीय संस्थांच्या प्रशिक्षित आणि अनुभवी कर्मचारी वर्गामुळे गुंतवणूक बाजारातील जोखमी कमी होतात आणि गुंतवणूकदार आपली गुंतवणूक या वित्तीय संस्थांकडे सुपूर्द करण्यास तयार होतो. आणि मग या वित्तीय संस्थांमार्फत असा निधी आर्थिक विकासाच्या उद्देशाने उपयोगात आणला जातो आणि यामुळे आर्थिक विकासाची प्रक्रिया ही गतिमान होत असते. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आर्थिक विकासातील वित्तीय व्यवस्थेची भूमिका या विभागाचा विचार केला. थँक्यू.